बेबी आहे का तू? छोटा बेबी आहे का? का करायची तुला? फिरायला जायचे, भूक लागते, जेवायचे. हा, मम्मा कुठे मम्मा? हाय, मला काय बेबी आहे का तू? छोटा बेबी आहे का? हा, फिरायला जायचंय, गरम होतंय. तिला न्यायचंय, फिरायला जायचं. ओ गरम फार होते. ओ बोलायचंय, गाणं म्हणती, गाणं बोलायचं. येतं का गाणं? चिंबूबाल आहे का तू? आहे का चिंबूबाल? हाय हाय. काय बोलायचंय? चिवमाव कुठे चिवमाव? हो, आता स्वयंपाक करायचंय. आईला स्वयंपाक करायचंय. भूक लागली का तुला? जेवायचंय का? काय खायचंय?